मिरचीचा खरडा बनवते आहे, त्याचं साहित्य दाखवते. हे मिरची आहे, हे अशी लांब मिरची होते, अशीच मिरची लागतात, हे जास्त तिखट नसतात म्हणून हे आणायचे. हे मिरची तुम्हाला दाखवायला ठेवले, हे मी कापून घेतले आहेत तुकडे करून. 1/2 किलो मिरची आहे. तुम्ही कसं हे 4-5 मिरची घेतले ना तरी पण चालतील, पण हे त्याच्यामध्ये मी एक लिंबू घेतला आहे, कापून घेतला आहे बारीक तुकडे करून. हे लसूण घेतले आहे, म्हणजे लसूणचे असे एवढे 2 कांदे होते, म्हणजे 20 एक पाकले असतील, 20 पाकळ्या असतील त्या. हे मीठ आहे, मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. हे जिरा 1 चमचा, म्हणजे ते जरा फ्राय करायचे आहे ना मिरचीची. हे खोबरं आहे आणि हे आहे ना शेंगदाण्याचं कूट आहे. हे अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. गॅस पेटवला आहे, कढई ठेवले, तेल पण टाकले. त्याच्यामध्ये आहे ना हा एक चमचा जिरा टाकते. जिरा असं चांगलं भाजायला द्यायचं. त्याच्यामध्ये आहे ना हे आता मिरची टाकायची आहे. मिरची, लिंबू आणि हे लसूण. आता यांना कशी जरा वाफ लावू द्यायची आहे, म्हणजे नरम व्हायला द्यायचं आहे मिरचीला. आता हे जरा हलवू नाही ना, ढवळून झाकण मारते, म्हणजे कसं वाफेवर हे मिरची आहे ना नरम होणार जरा. आणि गॅस थोडा बारीक करते. बघूया वाफेने किती नरम झाली आहे. अशी वाफ लावू द्यायची, बघा अशी नरम होतात. ते आता थोडी थंड झाली ना मग कसं मिक्सरला एक बटन फिरवायचं फक्त, जास्त बारीक नाही करायचं. आता मी गॅस बंद करते. हे थंड झाली ना मग तुम्हाला दाखवते, एक बटन फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता इथे कसं पाटा वापरत नाही ना, त्या पाट्यावर कसं जरासं असं 2-3 फोडं करायची याची आहेत मिरचीची फक्त, म्हणजे सालं निघालीत ना मग झालं बारीक. मग त्याच्यामध्ये आपलं मीठ वगैरे सगळं मिक्स करायचं नंतर. हे आता थोडी थंड व्हायला देते आणि मग तुम्हाला दाखवते खरडा बनवते. हे आहे ना आता मिक्सरमध्ये आहे ना जरासं म्हणजे किती अर्धा बटन फिरवायचा, म्हणजे एकदम एकदाच सरकन करायचा, परत एकदा सारखा करायचा, परत जरासं फिरवायचा आणि बंद करायचा, नाही तर चटणी बनेल त्याची. आता पाटा वापरायला असताना तर मी तुम्हाला पाट्यावर दाखवलं असतं. हे आता जरा मिक्सरला पटकन लावून घेते, म्हणजे जरा एकदा बटन सारखा करायचा, एकदम सरकन करायचा थोडासा, परत ते सारखं करायचं आणि परत एकदा लावायचा. हे बघा असे एका मिरचीचे आहे ना, मिरचीचे तुकडे केले होते, एका मिरचीचे 2 भाग झाले पाहिजेत असं करायचं. एकदम बारीक नाही करायचं चटणीसारखं, ह्याला खरडा बोलतात. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे ना ते टाकायचं. आता मी तुम्हाला दाखवते. हे असं काढले. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला काय टाकायचं, तर आता त्याच्यामध्ये काय करतात ते शेंगदाण्याचे तुकडे करून टाकतात, पण ते एवढं कसे ते चावायला कठीण जातात लय. म्हणजे आपण कसं शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये असं आपल्याला जास्त लागलं तर जास्त असं मी दाखवते. आता मी 3 चमचे टाकले. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं. शेंगदाण्याचे कसे तुकडे करून लोक टाकतात, पण तुकडे टाकून पण कसे मग ते चावायचं अजून त्रास असतो. हे आता आपला झाला खरडा. आणि आपल्याला जर अजून चवीचं करायचं आहे ना आपल्याला चांगलंच एकदम मस्त, तर त्याच्यामध्ये आहे ना, म्हणजे मी टाकते म्हणून दाखवते, पण असं लोक बनवत नाही, असं मी तुम्हाला दाखवलं आहे. आता मी त्याच्यामध्ये आहे ना निळे खोबरं टाकते. हे आता झाला आपला मिरचीचा खरडा. आता तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, भाकरी बरोबर, चपाती बरोबर. ह्या पण आहे ना जसं आपल्या खाण्यावर आहे, आपण कमी खात असला तर बरणीत भरून आहे ना फ्रीजमध्ये ठेवायचं. एकदम मस्त तुमचा खरडा तयार रेडी झालेला आहे. फ्रीजमध्ये किती दिवस, 8 दिवस 10 दिवस राहू शकतो. ते काय खराब नाही होणार, कारण मिरची तेलामध्ये भाजलेली आहे ना, त्याच्यामुळे एकदम छान झाला आहे मस्तपैकी. मिरचीचा खरडा एकदम मस्त तयार झाला आहे आणि छान झाला आहे. तुम्ही पण मस्त खाऊन बघा आणि करा.